Welcome everyone in the last session of this medical review of Bhagavad Gita. Today we will discuss or we'll learn the diet concept. Okay, everybody knows डॉक्टर म्हटलं की डाएट हा टॉपिक तर येणारच आहे. सो या मेडिकल स्ट्रीम म्हटल्यानंतर डाएट हॅज अ लॉट ऑफ इम्पॉर्टन्स अँड सिग्निफिकन्स in keeping the health or fitness. Okay, so let's see what Bhagavad Gita says or whether Bhagavad Gita is able to give us some guidelines about the diet or what. Of course, diet मध्ये काय खायचं काय नाही खायचं हा जो कॅलरी कन्सेप्ट आहे that is not written in the Bhagavad Gita, of course. But Bhagavad Gita has a very wide aspect of about the diet. Let me maximize this. Okay. So आधी आपण प्रेयरनी सुरुवात करू. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांति शांति शांति. That is absolute. This is also the absolute. Absolute arises out of the absolute. If absolute is taken away from the absolute, which remains is also the absolute. That means the completeness of the Purnatva. Today we will discuss about the spiritual and qualitative concepts or explanation provided in the Bhagavad Gita and why to avoid the basically non-vegetarian diet. Okay. So previously also in few slides we discussed about why it is necessary or humans do not need any kind of non-vegetarian diet. जरी अशा प्रकारची संकल्पना असली तरी जर हेल्थ किंवा हवा असेल किंवा द मोस्ट हेल्दी किंवा द मोस्ट पॉवरफुल द मोस्ट स्ट्रॉंग ॲनिमल ऑन द अर्थ जो आता आहे सध्याला that elephant is that animal elephant is vegetarian completely. So strength doesn't depend on the non-vegetarian food. Okay, किंवा कुठल्याही प्रकारचं व्हेजिटेरियन डाएट कुठल्याही म्हणजे असे बरेचसे गैरसमज पसरवलेले आहेत की व्हेजिटेरियन डाएट नॉनव्हेज खावं लागतं तर हे व्हिटॅमिन मिळत नाही ते अमायनो ऍसिड मिळत नाही हे मिळत नाही असं काहीही नाही आहे. व्हेजिटेरियन डाएट इज अ कम्प्लीट फूड. वी डू नॉट नीड एनी नॉनव्हेज to eat. Best method for the food consumption also, so that आपण जे खातो आहोत त्यापासून आपल्याला पूर्णपणे न्यूट्रिशन कसं मिळेल तेही आपल्याला किंवा व्हॉट आर द अदर म्हणजे फक्त काय खायचं डाएटमध्ये फक्त काय खायचं एवढा विचार करून उपयोग नाहीये. तर कधी खायचं कसं खायचं ह्याला फार इम्पॉर्टन्स आहे ज्याचं उत्तर बेसिकली आपल्याला भगवद्गीतेमध्ये मिळू शकतं. कारण आम्ही हॉलिस्टिक डाएटमध्ये किंवा योगिक डाएटमध्ये आम्ही का कधी केव्हा काय आणि कसं या पाचही प्रश्नांची उत्तरं यावी लागतात त्यालाच आपण हॉलिस्टिक डाएट असं म्हणतो. त्यातला फक्त कसं हा एकच ऍस्पेक्ट आपण भगवद्गीतेमध्ये एक्सप्लोर करणार आहोत. त्याच्यानंतर 3 प्रकारचे फूड किंवा आहार सांगितलेले आहेत भगवद्गीतेमध्ये आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत ते म्हणजे सक्सेस कीज टू अचीव द मेंटल हेल्थ because we are ending this complete workshop with this presentation. So basically की स्पिरिच्युअल आणि इव्हॅल्युएशन काय आहे भगवद्गीतेचं डाएट विषयी. सो बेसिकली भगवद्गीता किंवा कुठल्याही प्रकारचा म्हणजे बिईंग अ वॉरियर ऑल्सो जेव्हा तप करायचं असतं जेव्हा कृष्णाने किंवा जेव्हा तपश्चर्या करायची असते त्यावेळेला बिईंग वॉरियर्स किंवा बिईंग क्षत्रिय ऑल्सो की जेव्हा शेवटी शस्त्र अस्त्र ज्यांच्याकडे पांडवांकडे आली तेव्हा तपश्चर्या करताना किंवा कुठल्याही प्रकारची साधना करताना नॉन व्हेजिटेरियन डाएट अवॉइड करायला सांगितलेलं आहे. आणि बेसिकली अर्जुनांनी बरीच शस्त्र अस्त्र संपादन केली होती. पाशुपतास्त्र त्याच्यानंतर अनेक नारायणास्त्र वगैरे ब्रह्मास्त्र वगैरे. तर त्यावेळेला जेव्हा जेव्हा त्यांनी तपश्चर्या बिईंग अ वॉरियर बिईंग अ क्षत्रिय म्हणजे ब्राह्मण आणि जे 4 वर्ण अदर सांगितलेले आहेत त्यांनी तर व्हेजिटेरियन फॉलो करायलाच पाहिजे. फार फार तर शूद्र काही जे काही स्पेसिफिक वर्क असतात जिथे तुम्हाला नॉन व्हेजिटेरियन डाएट खाणं अलाउड असतं कारण तशा प्रकारचे जर बिकॉज व्हॉट वी आर अवर पर्सनॅलिटी डिपेंड्स ऑन व्हॉट वी ईट. जे आपण खातो तसे आपण बनतो. इट्स अ व्हेरी सिम्पल बेसिक प्रिन्सिपल ऑफ डाएट हॉलिस्टिक डाएट. जे आपण खाणार त्याच ह्याच्या क्वालिटीज आपण अडॉप्ट करणार. इट्स सो सिम्पल. सो बिईंग अ वॉरियर ऑल्सो जेव्हा जेव्हा कुठली गोष्ट गेन करायची असते नॉलेज गेन करायचं असतं
किंवा कुठल्याही गोष्टी म्हणजे साधना म्हणजे मला आज टॉप मोस्ट यायचं आहे, ही पण एक साधना आहे. ओके. तर त्याच्यामध्ये सुद्धा नॉन व्हेजिटेरियन डाएट शक्यतो अव्हॉइड केलं जातं. सो अर्जुनाला पण बऱ्याच वेळेला जेव्हा-जेव्हा पांडवांना तपश्चर्या करायची वेळ आली, रामाला तपश्चर्या करायची वेळ आली, त्यावेळेला इव्हन शिजवलेलं अन्न सुद्धा ते खात नाहीत. ओके. सो ते एक्स्ट्रीम डाएट्स असतात. पण शक्यतो नॉन व्हेजिटेरियन डाएट हे नेहमीच अव्हॉइड केलं जातं. देअर आर व्हेरी फ्यू सर्कमस्टान्सेस वेअर नॉन व्हेजिटेरियन फूड इस अलाउड टू ईट. व्हेरी फ्यू. तो भगवद्गीतेमध्ये 14व्या अध्यायाचा 16वा श्लोक एक सांगतो, जो आता माझ्याकडे नाही आहे. तुम्ही बघू शकता. त्याचा अर्थ असा आहे, की सात्विक कर्म वेळेच्या आधी आपण एक छोटासा टॉपिक म्हणजे नाही घेऊ शकत आहोत, ज्याला सात्विक कर्म आहेत डिस्क्राईब केलेली. तर सात्विक कर्म पण आपण सत्व त्रिगुणांचा कन्सेप्ट आपण काल बघितला होता. सो सात्विक कर्म किंवा सात्विक गुणांची जेवढी वृद्धी केली जाईल, मग ते डाएट थ्रू मेंटल थॉट प्रोसेस किंवा कुठल्याही गुणांनी त्याच्यावर जेवढं वर्कआउट होईल, तेवढं माणसाला सुख, ज्ञान आणि वैराग्य प्राप्त होतं. रजस गुणाची किंवा राजसिक डाएट जेवढे घेतले जातात, तेवढं माणसाला दुःख प्राप्त होतं. तमस गुणाची जेवढी वृद्धी आपण करू शकू वेगवेगळ्या प्रकाराने, तेवढं माणूस अज्ञानामध्ये गुरफटला जातो. असा एक तो श्लोक सांगतो. सो सत्व आपण पुढे 3 प्रकार बघणार आहोत डाएटचे. सो सत्व डाएट जेवढं घेतलं जातं सत्व डाएट जेवढं घेतलं जातं, तेवढा मनुष्याला कधीही म्हणजे सात्विक फूड जे आहे, ते फूड खाल्ल्यानंतर कधीही असं वाटत नाही, की मला ॲसिडिटी होते किंवा मला काहीतरी कन्फ्युजन असं कधीही वाटणार नाही. काही विशिष्ट प्रकारचा फूड घेतल्यानंतर माणसं डिल्युजनमध्ये जातात किंवा माणसांना अनकम्फर्ट क्रिएट होतो. तो अशा प्रकारचा कधीही सात्विक डाएटमध्ये किंवा सात्विक फूड घेतल्यानंतर आपल्याला जाणवणार नाही. त्यांच्या ज्या ज्ञान आता मगाशी आपण भगवद्गीतेचं एवढं लेक्चर ऐकतो आहोत 10 दिवसापासून. त्याच्यावर काही लोकांना विश्वास ठेवणं कठीण जातं आणि काही लोकांना अगदी सहज त्या विश्वास ठेवू शकतात. त्याचं मूळ कारण आहे त्यांचं डाएट. म्हणजे ज्ञान कसं म्हणजे समोरचा मनुष्य तेच बोलत असतो. पण काही विशिष्टच लोकं ते ज्ञान प्राप्त करू शकतात. काही विशिष्ट लोकं त्यांना थोडाफार ज्ञान प्राप्त होतं. काही लोकांना तर समजतच नाही, की काय बोलतोय समोरचा मनुष्य. सो हे दॅट डिपेंड्स ऑन युअर परसेप्शन. The perception depends on your mental processes. Mental process depend on your neurological functions and neurological functions depends on your food basically. So अ, कुठल्याही प्रकारचं ज्ञान किंवा नॉलेज किंवा कुठल्याही प्रकारची जी स्पिरिच्युअलिटीकडे किंवा कुठल्याही प्रकारचं जे आपल्याला गेन करायचं असतं किंवा सुख प्राप्ती असते, ती सत्वगुणाच्या वृद्धीनेच क्रिएट करता येते. आणि वैराग्य म्हणजे वैराग्य म्हणजे सगळं लेक्चर हे सगळे आणि अशा अनेक प्रकारचे वर्कशॉप अटेंड केल्यानंतर सगळे म्हणतात, "हो मॅडम, तुमचं म्हणणं बरोबर आहे. हे सोडायला पाहिजे, अटॅचमेंट ठेवायला नाही पाहिजे अ, किंवा अ, आपलं मन सगळ्यात गुंतवायला नाही पाहिजे." पण जमत नाही हो. जमत नाही. कारण यू नीड टू बेसिकली वर्क ऑन युअर फूड. कारण तशाच प्रकारचे फूड म्हणजे नॉन व्हेजिटेरियन फूड खाल्ल्यानंतर जी त्या प्राण्याची अनेक प्रकारचे प्राणी आपण वेगवेगळ्या प्रकारचे खातो. त्यामुळे त्यांची जी त्यांच्या क्वालिटीज आहेत, त्याच आपण डिराईव्ह करू शकतो. एक आपली काय मी आता काय मागेच सांगितलं होतं की एनिवे हां, ओके. शी इज इन. ओके. थोडं लवकर जॉइन करायचं, एवढा उशीर नाही करायचा. डिस्टर्ब होतो क्लास. ओके. सो सो कुठल्याही प्रकारचं ज्ञान, वैराग्य, जी की मला अटॅचमेंट नाही सोडता येते. मला माझ्या त्या विचारांपासून निवृत्ती प्राप्त करता येत नाही आहे. त्याचं कारण आहे, की या सगळ्या क्वालिटीज आहेत, तर त्या तेव्हाच गेन होतील, जेव्हा यू विल स्टार्ट फॉलोइंग द व्हेजिटेरियन फूड. सो सत्व फूड गिव्हज अस सुख, ज्ञान अँड वैराग्य. रजस गुणा गिव्हज अस कंप्लीटली दुःख ओन्ली. म्हणजे आता जिभेला कदाचित चांगलं वाटेल, परंतु नंतर त्याचे कॉन्सिक्वेन्सेस आपल्याला दिसायला सुरू होतात. तमस फुडामध्ये तर कंप्लीट अज्ञानच आहे. म्हणजे अज्ञान म्हणजे बऱ्याच गोष्टी त्याला समजतच नाही, की आपल्या बाबतीत काय होते त्या माणसाला. बऱ्याच गोष्टी होत असतात. सो अशा प्रकारचा एक श्लोक त्याच्यामध्ये भगवद्गीतेमध्ये आहे. सो बेसिकली नॉन व्हेजिटेरियन फूड अव्हॉइड करायचं का? तर त्याची काही कारणं आहेत.
कारण जेव्हा तुम्ही व्हेजिटेरियन फूड अव्हॉइड खाता, तेव्हा कुठल्या आपण त्याची जी भाज्या, फळं किंवा हे असतं, ते आपण निसर्ग म्हणजे वृक्षांचा किंवा जी वृक्षयोनी आहे, त्यांचा तो गुणधर्म आहे किंवा त्यांची ती बेसिक त्यांचे उपजत हेरिडिटरी किंवा त्यांचा तो त्या योनीचा एक हे आहे, की ते लोक म्हणजे काही म्हणजे काही वेळाने ते फळ पडतं. हं. काही वेळाने तुमचा कुठलाही प्राणी येऊन सांगणार नाहीये, "आता मी खूप जगलो, आता तू मला मार आणि मला खा." अशा प्रकारचा कुठलाही प्राणी आपला जीव सोडू इच्छित नाही. पण वृक्षाची जी भाजीपाला, फळं असतात किंवा जे काही मिल्क प्रॉडक्ट इव्हन गाईच्या बाबतीमध्ये डेअरी प्रॉडक्ट्स वगैरे असतात. सो ती सात्विकतेने तुम्हाला देते आहे. जे समोरून ती योनी किंवा ती जी काही स्पेशीज आहे ती आपल्याला देते आहे. त्याच्यावर आपण आपला आहार म्हणजे आपलं डाएट बनवावं. कोणाकडून तरी काहीतरी खेचून बनवू नये. म्हणजे व्हेनेव्हर यू आर रिकमेंडिंग नॉन व्हेजिटेरियन फूड, वी आर प्रमोटिंग द मर्डर्स. जस्ट थिंक इन अ होलिस्टिक अँड बिग वे. आपण फार संकुचित विचार करतो आपल्यापुरताच. यू आर प्रमोटिंग ऑल द मर्डर्स. जेव्हा तुम्ही जाऊन तिथे डिमांड करता, तेव्हा ती डिमांड किंवा ती नीड तिथे क्रिएट होते. काही लोकांचा तो बिझनेस बनून जातो. कुठलाही जीव असा येऊन म्हणणार नाही, "आता मी खूप जगलो, आता मला मारलंस तरी चालेल आणि मला खा." असं होत नसतं कुठल्याही जीवाला. छोट्या-मोठ्या जीवाला आपला जीव किंवा आपलं आयुष्य हे प्रिय असतं. तरी त्या गोट गोट असो, बीफ असो, काही पण असो. असं कधी बघितलं त्या कुंटणखान्यामध्ये, कत्तलखान्यामध्ये तुम्ही जाऊन बघा किती निगेटिव्ह व्हायब्रेशन्स तिथे असतात. हेनला, त्या कोंबड्यांना तिथे माहीत असतं त्या फडफडत असतात. जरा एक दिवशी जाऊन तिथे व्हिजिट करून बघा, यू विल लीव्ह द नॉन व्हेजिटेरियन फूड. कारण आपण हे आपल्या दृष्टीच्या पलीकडे होत असतं. त्यामुळे आपल्याला कधी ते जाणवत नाही. एनिवे सो त्यांना समजलेलं असतं. त्यांना मृत्यू तिथे दिसत असतो, की त्यांना समजतं, की हे आपल्याला कशासाठी पकडून घेऊन जात आहेत. प्रत्येक जीवाला थोडीफार आर कॉम्प्लेक्स म्हणजे जे ब्रेनचे 3 भाग येतात. व्हर्टिब्रल कॉर्टेक्स असतो. अ, हे आर कॉम्प्लेक्स असतो. आर कॉम्प्लेक्स त्यांना बेसिकली दिलेलं आहे त्या छोट्या-छोट्या जीवांना. त्यांना ते समजतं, की आपलं आपलं फ्युचर त्यांना दिसतं, की आपल्या बाबतीत काय होणार आहे ते. सो तेवढी फिलिंग्स किंवा तेवढं प्रत्येक जीवाला दिलेलं असतं. म्हणजे दिलेलं आहे देवाने. सो तिथे ॲक्चुअली वी आर प्रमोटिंग द मर्डर्स आणि ऑब्व्हियसली समजा मी एखाद्या माणसाचा खून केला, तर ऑब्व्हियसली काही वर्षांनी मला त्याची शिक्षा होणारच आहे. तसंच आहे हे. वी आर प्रमोटिंग द मर्डर्स ऑफ द अदर एनिमल्स. सो वी गेट द सेंटेन्स ऑफ ॲबनॉर्मल डेथ. हा कर्माचा लॉ आहे. हा कर्माचा नियम आहे. आपल्याला कुठल्या ना कुठल्या वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे आपल्या सगळ्या सुख समाधानाचं आयुष्य जगून आपल्या सगळ्या इच्छापूर्ती झालेल्या आहेत आणि आपण छानपैकी आता मला कशाचाच मोह राहिलेला नाही. असे अनेक लोकं आयुष्य एंड करतात शेवटी, की मी अशी सुखाने समाधानाने आज मरतो आहे. सो दॅट इस अ नॅचरल अँड नॉर्मल डेथ. पण अशी डेथ किती लोकांना प्राप्त होते असा मृत्यू? फार कमी लोकांना. So, as we are promoting the murders of the other animals by eating the non-vegetarian food, we are sentenced for the abnormal death. तो वेगवेगळ्या प्रकारच्या मग ते ॲक्सिडेंट्स असो, ट्रॉमा असो, डिसीज असो, कुठल्याही प्रकारचे असो. आपण एका ॲबनॉर्मल डेथला सामोरं जाणं हे आपण बाय डिफॉल्ट चूज करतो आहोत. त्याच्यानंतर फिअर हॉर्मोन्स. जेव्हा तुम्ही एखाद्या वेळी व्हिजिट केलं ना त्या कुठल्याही जेव्हा ते सगळे पकडून नेऊन त्यांना मारण्याची प्रोसेस चालू असते त्या जीवांना, तेव्हा त्या वर्कशॉप्समध्ये किंवा त्या फॅक्टरीजमध्ये जाऊन आहे ना व्हिजिट करा. त्यांना त्यांच्या डोळ्यामध्ये ना यू कॅन फील द मृत्यू. आम्ही हे स्वतः सगळे केले. गुरुजींनी आमच्याकडून हे सगळं करवून घेतलेलं आहे. यू कॅन फील त्या बकरीच्या, त्या कोंबडीच्या किंवा त्या ह्याच्या कुठल्याही ह्याच्या डोळ्यामध्ये ना तुम्हाला मृत्यूचं भय दिसतं. जरी तो माणसाचा जीव नसला तरी सुद्धा. तो जेव्हा ते फिअर त्यांना 1 तास, 2 तास, अर्धा तास अगोदर त्यांना समजतं, की मला आता हे लोकं कापणार आहेत किंवा माझा मृत्यू ओढवलेला आहे. त्यावेळेला ऑब्व्हियसली आर कॉम्प्लेक्सली त्यांच्या शरीरामध्ये एन्डॉर्फिन, एड्रेनालिन, कॉर्टिसोल सारखे फिअर हार्मोन्स क्रिएट होतात. समजा आता तुम्हाला समजलंय, की माझा मृत्यू समोर आहे. हं. पण हा विचार किंवा ही संकल्पना कोणीच दिलेली नसते, कधी शिकवलेली नसते, माहीत नसते. समजा तुमचा मृत्यू आज समोर दिसतो आहे. ऑब्व्हियसली तुम्हाला काय वाटेल? फार आनंद वाटेल का आता? आणि मला पळण्याचा कुठलाही मार्ग मला माझ्यासमोर शिल्लक नाही. मी हताश झालेली आहे. मला हातापायाचे जखडून ठेवले आहे. स्टार्ट फीलिंग दॅट की त्याच्या जागी स्वतःला त्या जीवाच्या जागी ठेवून बघा, की मला आता मी हेल्पलेस झालेली आहे. आता माझा मृत्यू येतो आहे. ऑब्व्हियसली फिअर हार्मोन्स स्टार्ट गेटिंग सिक्रेटेड आणि ते सिक्रेटेड हार्मोन्स असतात ते प्रत्येक सेलवर त्यांच्या प्रत्येक सेलवर परिणाम करतात. त्याच्या प्रत्येक सेलमध्ये डिपॉझिट होतात आणि दॅट फ्लेश यू आर ईटिंग
That flesh you are eating. I'm not talking about the amino acids किंवा vitamins किंवा काय म्हणू त्याला, आय एम टॉकिंग अबाउट इमोशन्स. इमोशन्स किंवा त्याच्यामध्ये जे हॉर्मोन्स असतात ते, दॅट फ्लेश, ते मग कितीही प्रिझर्व केलेलं फ्लेश असेल किंवा ते कितीही स्टरलाइज केलेलं फ्लेश असेल, पण ते हॉर्मोन्स किंवा ते थॉट प्रोसेस, ते विचार त्या फ्लेशच्या प्रत्येक सेलमध्ये इनबिल्ड असतात आणि दॅट वी आर इटिंग. ऑब्विसली दॅट विल सगुण, आयुर्वेदात एक हे आहे की सगुणाने म्हणजे समान गुणाने समान गुणांची वृद्धी. होमिओपॅथीमध्ये पण एक असं प्रिन्सिपल आहे, त्याचं मला नाव आठवत नाहीये. समान गुणाने समान गुणांची वृद्धी होते. सो ऑब्विसली दॅट हाय हाय पर्सेंटेज ऑफ एन्डॉर्फिन, एड्रेनलिन, कॉर्टिसॉल असलेलं फ्लेश जे आपण खातो आहे, आपल्या शरीरातला तेच फिअर हॉर्मोन्स किंवा तेच स्ट्रेस हॉर्मोन्स ते इन्क्रीज करणार आहे. आणि ऑब्वियस असे फॉर लॉंगर ड्युरेशन आपण ते खात राहतो आणि अवर स्ट्रेस कीप ऑन इन्क्रीजिंग. सो स्ट्रेस रिडक्शनसाठी सुद्धा पहिलं आम्ही रेकमेंड करतो की लिव्ह द नॉन व्हेजिटेरियन फूड. ऑब्विसली खूप पर्सेंटेजमध्ये फरक पडतो. किलिंग ॲनिमल्स अँड गेटिंग, जेव्हा तुम्ही दुसऱ्याला म्हणजे स्वतः जाऊन त्या माणसाला त्या जीवाला मारत नसाल, पण यू आर प्रमोटिंग दॅट बिझनेस. जेव्हा किलिंग अदर ॲनिमल्स leads, according to the law of nature, leads, you will also get killed by some or other ways, maybe by some infection, some diseases, something, by some or other way. Once you are killing someone, you will get killed. It's a law of nature. निसर्गाचा हा सामान्य आणि सरळ साधा नियम आहे की जसा तुम्ही दुसऱ्यांशी बरोबर वागता तेच तुमच्या बाबतीमध्ये घडून येतं. सो किलिंग ॲनिमल्स will lead to the getting killed by animals or any other reasons. सो कारण निसर्गासाठी मनुष्य काही वेगळा प्राणी नाही. जसा त्याच्यासाठी बाकी असंख्य जीव आहेत, किडे, मुंगी, सकट, तसाच मनुष्य हा एक जीव आहे. मनुष्य हा एक प्राणी आहे निसर्गासाठी. आपल्यासाठी आपण स्वतःला फार शहाणे समजतो किंवा फार मोठे इंटेलेक्च्युअल वगैरे, हा जो वर्टिबल कॉर्टेक्स दिले आहे त्याची आपण स्वतःला फार उच्च किंवा हुशार समजतो. सो नेचर ट्रीट्स अस एव्हरी किंवा नेचर ट्रीट ऑल ॲनिमल्स इन अ इक्विलिब्रियम. So we should not go for any non-vegetarian diet. There are very few exceptions that can, पण जनरली 99% किंवा 98% लोकांना ह्युमन्सना नॉन व्हेजिटेरियन फूड म्हणजे बेसिकली आपल्याला इथे पृथ्वीवर का पाठवलेले आहे? एन्जॉय करण्यासाठी नाही. आपल्याला इथे कर्म बर्न करण्यासाठी, पास्ट कर्मच आहेत. ती काहीतरी अचीव्ह करण्यासाठी, काहीतरी प्रत्येकाचा आयुष्याचा एक प्लॅन आहे. ते करण्यासाठी नॉन व्हेजिटेरियन फूडची काहीच आवश्यकता नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक श्लोक 14व्या अध्यायामध्ये आहे, 16व्या, सॉरी, हां, 14व्या अध्यायामध्ये पुढचा श्लोक आहे, अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. की तर स्वतः म्हणतो आहे कृष्ण की अहम वैश्वानरो भूत्वा, मी वैश्वानर होऊन. हा वैश्वानर हा एक अग्नी आहे, पंच अग्नींमध्ये आयुर्वेदाने सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये जाठराग्नी सांगितलेलं आहे. तर जाठराग्नीचा ओनर आहे वैश्वानर. सो फायर फायर इन द स्टमक, आय बिकम द फायर इन द स्टमक. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रितः. प्राणी म्हणजे मी त्याच्यामध्ये मी स्वतः तिथे अस्तित्वात आहे किंवा मी स्वतः तिथे उपस्थित आहे. जसं तो कुटस्थः ब्रह्मम असं त्यांनी मागे सांगितलं होतं, मी हृदयात प्रेझेंट आहे. तसं तो सांगतो आहे की मी वैश्वानर रूपामध्ये तुमच्या जाठराग्नीच्या स्वरूपामध्ये मी प्रेझेंट आहे प्रत्येक देहामध्ये. तो आता देवाच्या समोर आल्यानंतर म्हणजे जे लोक भक्तिमार्ग फॉलो करतात त्यांना एक उदाहरण सांगितलं जातं की देवाला तुम्ही नॉनव्हेज म्हणजे जो तिथे उभा आहे त्याच्या अंगावर किंवा त्याच्या त्या अग्नीमध्ये नॉन व्हेजिटेरियन किंवा मांस कोण टाकतं? राक्षसी योनीतली लोक टाकतात. कधी रामाच्या बाबतीमध्ये रामायणात ऐकलं असेल की यज्ञाच्या कुंडामध्ये ती लोक मांस वगैरे टाकायची किंवा अशी राक्षस योनीतली किंवा वृत्तीची माणसं करतात. जो अग्नी फडफडत आहे, देव तिथे स्वतः, कृष्ण तिथे स्वतः प्रेझेंट आहे त्याच्या अंगावर किंवा त्याच्यामध्ये तुम्ही पचनासाठी किंवा फक्त आपल्या रसनेच्या किंवा जिभेच्या सुखासाठी आपण त्याच्यामध्ये नॉन व्हेजिटेरियन फूड टाकत असतो. सो थिंक अबाउट दिस. आणि अहम प्राणिनाम देहमाश्रय प्राणापान समायुक्त, प्राण आणि अपान आणि यान समान उदाने अशा 5 वायूंनी किंवा 5, आता हे वायू और प्राण इज अ शॅडो ऑफ आत्मा, शॅडो ऑफ पुरुष, शॅडो ऑफ जीवात्मा, जो परमात्म्याचा एक भाग आहे. सो थिंक अबाउट दिस. ती त्या प्रजेची शॅडो आहे किंवा तो प्राण आहे, त्याच्या सहाय्याने पचाम्यन्नम चतुर्विधम, 4 वेगवेगळ्या प्रकारचे अन्न किंवा सॉलिड, लिक्विड, सेमी सॉलिड अँड च्युएबल.
अशाच प्रकारचे अन्न मी पचवत असतो. ओके. सो ईटिंग ॲक्चुअली व्हेनेव्हर गॉड इज प्रेझेंट इन फ्रंट ऑफ अस, व्हॉटएव्हर वी आर ऑफरिंग शुड बी ऑफरिंग, है ना. देव समोर आल्यानंतर त्याच्यावर काही मांस फेकणार का? किंवा आपण असं करत नाही. किंवा एखाद्या सज्जन मनुष्य किंवा आपल्याला गुरु किंवा जे कोणी असतात आपल्या समोर येतात त्याच्यासमोर आपण अशा गोष्टी बिहेव करत नाही. Okay, you are supposed to bow in front of him, you are supposed to offer some offerings in front of him when he is present in front of you. So ज्याला आपण यज्ञ कर्म, मराठीमध्ये साडस आपले हे आहे, जाणीजे यज्ञ कर्म. ओके. वदनी कवळे घेता वगैरे जे काही हे आहे की यज्ञ कर्म आहे. आणि यज्ञामध्ये मांस टाकणारी माणसं ही राक्षस योनीतली असतात. ती कधीही मनुष्य योनीतली किंवा देव योनीतली असू शकत नाहीत. सो सात्विक फूड इज अ मॅन्डेटरी, कारण ते यज्ञ कर्म आहे. बेसिकली इट नरिशेस बॉडी अँड माइंड विदाउट एनी डिसीजेस. ओके. हे यज्ञ कर्म आहे असं म्हणूनच हे श्लोक किंवा वदनी कवळे घेतासारखे श्लोक प्रत्येक वेळेला आधी म्हणायचे असतात. त्याचं कारणच असं असतं, इट रिमाइंड्स अस व्हॉट वी हॅव टू डू कम्प्लिटली. किंवा अहम वैश्वानर सारखे सुद्धा भोजन मंत्र म्हणतात. ओके. तर आपण 3 वेगवेगळ्या प्रकारचे आता डाएट बघूया. सात्विक डाएट भगवद्गीतेने 17व्या अध्यायामध्ये सांगितलेले आहेत की आयुः सत्व बल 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 आरोग्य सुख प्रीती विवर्धनाः रस्याः स्निग्धाः स्थिरा वृद्ध्या आहाराः सात्विक प्रिया. म्हणजे सात्विक सत्वगुण प्रधान व्यक्तींना हे आहार प्रिय असतात आणि हे सात्विक फूड आहे. कुठले? जे कुठल्याही प्रकारचे व्हेजिटेरियन, कम्प्लीट व्हेजिटेरियन फूड कम्स इन द एक्सेप्ट सम ड्राय फूड्स, कम्स इन द सात्विक डाएट किंवा सात्विक फूड. जे सत्व त्याच्याने जे खाल्ल्यानंतर तुम्हाला कधीही कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. ऑल ज्युसेस, फ्रूट, व्हेजिटेबल्स, डेअरी प्रोडक्ट्स, सगळे दॅट प्रमोट्स द लॉन्जिटिव्हिटी, इंटेलिजन्स अँड विगर, हेल्थ अँड हॅपीनेस अँड चीअरफुल, दॅट लीड्स यू टू द हॅपीनेस अँड चीअरफुलनेस. तो तशा प्रकारचं अन्न खाल्ल्यानंतर कधीही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कुठल्याही प्रकारचं तुम्हाला स्टमक डिस्टर्बन्सेस किंवा कधीच वाटणार नाही. ओके. ज्युसी डाएट्स, ज्युसी म्हणजे रस त्याच्यामध्ये असतो. म्हणजे काही फळं असतात ती ड्राय फ्रुट्स असतात, तर ती त्याच्यामध्ये रसाचा कंटेंट किंवा वॉटर कंटेंट कमी असतो. ज्या ह्याच्यामध्ये लाईक वॉटरमेलन आहे, मस्कमेलन आहे, असे अनेक फ्रुट्स असतात की ज्याच्यामध्ये वॉटरी किंवा अनेक फूड असतात की ज्याच्यामध्ये वॉटर कंटेंट जास्त असतं. सो ऑल वॉटर कंटेंट म्हणजे की ज्याच्यात जास्त असतं दे आर सात्विक फूड. टेस्टी असतात. टेस्टी म्हणजे फार चमचमीत नसतात. पण त्याच्यात ते खाल्ल्यानंतर तुम्हाला आनंद होतो किंवा सुख समाधान वाटतं. सबस्टेन्शियल असतात, नॅचरली ॲग्रीएबल असतात. म्हणजे आपला जो जठराग्नी आहे, तो कधीही त्याच्या कुठल्याही कंप्लेंट्स पुढे होत नाहीत. ओके. रस्या हा स्निग्ध असतं. स्निग्ध म्हणजे मॉइश्चर किंवा फार सॉफ्ट असतं. फार असं हार्ड फूड नसतं. ओके. हृद्याहा म्हणजे ते आवडणारं असतं. मनाला फार प्रिय असतं. आता मनाला प्रिय तर राजसिक आणि तामसिक डाएट पण असतं काही लोकांच्या बाबतीमध्ये. पण तरी पण अशा प्रकारचं फूड तुम्ही सात्विक फूड म्हणून कन्सिडर करू शकता. राजसिक फूडच्या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे, कट्वाम्ल लवण तीक्ष्ण तीक्ष्ण वृक्ष विदाहिनः आहारा राजसस्येष्टा दुःख शोकाम प्रदाह. आता उदाहरण सांगते. चहा करणं म्हणजे काही लोकांना चहा म्हणजे तो ओतला की लगेचच घशात टाकायचा असतो. अत्युष्ण म्हणजे अशा काही प्रॅक्टिसेस किंवा सवयी आम्ही बघितल्यात लोकांच्या. म्हणजे एक दिवशी ते एक म्हणजे दुसरी एक फ्रेंड होती ती इतकी वैतागली होती, की ती म्हणाली आता गाळणं घेऊनच म्हणजे तोंडातच गाळते आता. इतका त्या एका व्यक्तीला चहा गरम लागायचा. राजसिक डाएट. अतिशय उष्ण, कटू, फार तिखट खातात, फार स्पायसी खातात लोकं. कटू, आम्ल, लवण, उ उष्ण, तीक्ष्ण, वृक्ष, दाह निर्माण करणारं. म्हणजे फार जळजळीत मसाले, चमचमीत अन्न खायची त्यांना सवय असते किंवा अशा प्रकारचे फूड्स किंवा मटेरियल अवेलेबल आय मीन डाएट्स असतात. असे राजसिक डाएटमध्ये तुम्ही हे करू शकता. आता हे रसनेंद्रियाला फार चविष्ट किंवा टेस्टी लागू शकतं. परंतु किंवा आवडू शकतं ते. परंतु हे दुःख, त्याच्यानंतर शोक, त्याच्यानंतर आमय. आमय म्हणजे आम हा एक कन्सेप्ट आहे आयुर्वेदामध्ये. कारण हे अशा प्रकारचं अन्न जे आहे ना, ते पचू शकत नाही. म्हणजे जिभेला चांगलं लागेल, परंतु पचायला फार डिफिकल्ट असतं. आणि त्यामुळे काय होतं, की आम क्रिएट होतो किंवा म्हणजे अनडायजेस्टेड फूड क्रिएट होतं आणि दॅट आम हे बेसिक कारण सांगितलेलं आहे प्रत्येक रोगाचं आयुर्वेदाने.
असंख्य प्रकारचे पुढे वेगवेगळ्या रोग निर्माण करतं. तो आमय प्रदाह म्हणजे आम निर्माण करणारा हे डाएट आहे. ओके. ते थोडंसं ते म्हणजे ज्युसी कंटेंट असतो, वॉटर कंटेंट असतात राजसिक डाएटमध्ये. स्पायसी असतं, सोर असतं, सॉल्टी असतं, ओव्हर हिटेड असतं, ड्राय असतं. बरचसं म्हणजे ड्रायफ्रुट्स काही लोकांना फार प्रिय असतात. कंप्लीट राजसिक फूड. बर्निंग असतं, विच कॉजेस सफरिंग. मग त्याच्यानंतर पुढे ऍसिडिटी होणार किंवा कुठल्याही प्रकारचं अपचन होणार, ब्लोटिंग होणार आणि मग त्याच्यानंतर असे असंख्य प्रकार पुढे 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 रोगाची संप्राप्ती निदान सुरू होतं, म्हणजे जर्नी सुरू होतो असं अनेक वर्षांचा. तामसिक फूड. यातायामं गतरसं पूती पर्युषितं च यत् उच्छिष्टम अपि चामेध्यम भोजनम तामसप्रियम. म्हणजे विच इज इल कुक्ड. बऱ्याच लोकांना ना आता प्रत्येकाच्या पाकशैलीवर पण अवलंबून असतं, की अर्धकच्चं अन्न खायची सवय असते बऱ्याच वेळेला. एक लक्षात घ्या, आपल्याकडे जे दातांची रचना, जो डेंटिस्ट असतील किंवा कोणाला जर माहिती असेल, जरी 6वी-7वीच्या पुस्तकामध्ये पण आपल्याला असतात कॅनॉन्स अँड मोलार्स वगैरे असं असतं. ते एकदा उघडून बघा. आपल्याकडे फारसे इन्सिजर्स नाहीयेत. इन्सिजर्स आपल्याकडे 2च दिलेले आहेत. वन इज ऑन द राइट अँड वन इज ऑन द लेफ्ट साइड. ओके. इन्सिजर्स वरती 2 आणि खाली 2, 4च दिलेले आहेत. तुम्ही कधी बघितले असेल तर सिंहाला, वाघाला किंवा कुठल्याही प्रकारचे जे नॉन व्हेजिटेरियन खातात ना प्राणी, त्यांना इन्सिजर्स खूप स्ट्रॉंग असतात त्यांचे. सो काय म्हणू त्याला, ते इन्सिजर्स म्हणजे त्याचाच अर्थ असा होतो की आपल्याला नॉन व्हेजिटेरियन फूड खाण्यासाठी कुठल्याही प्रकारचे इक्विपमेंट्स दिलेले नाहीत. त्यामुळे आपल्याला सौम्य अन्न शिजवून, अन्न अतिशय चांगल्या प्रकारे शिजवून खायची गरज असते. बरेचसे ड्रिल्ड फूड असतात किंवा काय म्हणतात त्याला, ग्रिल्ड फूड असतात. ग्रिल्ड फूड बऱ्याच वेळेला अर्धकच्चं अन्न असतं. तर हे अर्धकच्चं अन्न काही लोकांना म्हणजे काही लोकांना ग्रिल्ड फूड फार आवडतं. जे वेगवेगळ्या प्रकारचे कबाब्स असतात किंवा कुठल्याही प्रकारचं असतात. ते एक मोठी तर काहीतरी चेन पण आहे मला असं वाटतं काय. नाव नाही आठवत येतं. की ग्रिल्ड फूड असतं. त्याच्यामध्ये फारसं शिजवलेलं म्हणजे फार आतपर्यंत तो पदार्थ शिजलेला नसतो. तो अर्धकच्चं अन्न, इल कुक्ड फूड. असं अन्न पचवायची आपल्याकडे कुठल्याही प्रकारची इक्विपमेंट्स पण नाही आहेत आणि आपल्या चारचाकणीची ऍक्च्युली बघायला गेलं तर तेवढी कपॅसिटी पण नाही आणि दॅट क्रिएट्स द अनडायजेस्टेड फूड. तो इल कुक्ड जे असतात फूड, फुल्ली कधी-कधी कच्चं खातात म्हणजे फळं खातात, पण फळं पण अर्धी कच्ची शिजलेली म्हणजे पिकलेली नसतात फारशी. तर हे जसं मँगो आपण घेतो किंवा अर्ध कच्चा मँगो असतो किंवा अर्धा कच्चं कुठल्याही प्रकारचं फ्रूट असतं. असे फारसे खाऊ नये. दॅट कम्स इन द तामसिक फूड. टेस्टलेस असतात, रोटन असतात. कधी-कधी डिकेइंग सुरू झालेली असते. त्या कुठल्याही प्रकारच्या आहारामध्ये, व्हेजिटेरियन आहारामध्ये सुद्धा. त्याच्यानंतर स्टील किंवा ओल्ड असतात. म्हणजे बऱ्याच लोकांना सवय असते बघा, की खिचडी असेल किंवा कुठलीही कोण गोष्ट असेल, ती 1 दिवसानंतर खायची. अशी माणसं आहेत. मी बघितलेली आहेत, की मला जरा म्हणजे मी एक 4-5 तासानंतर किंवा 6 तासानंतरच मी गोष्ट करून खातो. त्याची टेस्ट वाढते. हं. तरी जी बरीचशी लोणचं किंवा जी मुरवलेली असतात ना गोष्टी, अल्कोहोल ना, अल्कोहोलची प्रोसेस आणि लोणच्याची प्रोसेस ॲक्चुअली सेमच आहे. सो ही जी मुरवलेल्या गोष्टी असतात फॉर लॉंगर ड्युरेशन ऑफ टाईम, ते जिभेला छान लागतात, पण कंप्लीट तामसिक डाएट. ओके. सो पोल्युटेड झालेली असतात आणि विच इज अ इम्प्युअर टू. ओके. सो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आत्ताचा जो तामसिक फूडचा कन्सेप्ट आहे, तो म्हणजे रेडी टू कुक आयटम्स. रेडी टू कुक, ज्याच्यामध्ये असे अनेक फूड प्रकार आजपर्यंत येतात, की रेडी टू कुक असतात. फक्त गरम पाणी घालायचं त्याच्यामध्ये. कॉफी सकट भात, आमटी, डाळ, खिचडी, भाज्या, राईस सगळ्या प्रकारचे आयटम येतात रेडी टू कुकमध्ये. फक्त त्याच्यामध्ये पाणी किंवा काहीतरी असं 2 मिनिटात मायक्रोवेव्ह करायचं आणि खायचं. कंप्लीट तामसिक फूड. कारण त्याच्यामध्ये एक तर प्रिझर्व्हेटिव्ह पण टाकलेली असतात आणि प्रिझर्व्हेटिव्ह पेक्षा ते खूप आधी म्हणजे त्यांची शेल्फ लाईफ तुम्ही बघाल तर 2-2, 3-3 महिन्याची शेल्फ लाईफ असते. कंप्लीट तामसिक फूड हे आजच्या दिवसाचं मॉडर्न तामसिक डाएट आहे. सो विथ धिस कम्स अंडर कंप्लीटली तामसिक फूड. सो बेसिकली कसं होतं, की जेव्हा पण कुठलं पण अन्न शिजवलं जातं, त्याचं 2 ते 3 तासामध्ये त्याची प्राणिक शक्ती कमी होते. त्या वस्तूची किंवा ते मग व्हेज असो, नॉन-व्हेज असो आणि हां, नॉन-व्हेज तर कंप्लीट कम्स इन द तामसिक फूड म्हणजे. कंप्लीट ऑल जो सगळा सेक्शन आहे, इन्क्लुडिंग एग्स अल्सो. एग, फिश, नॉन-व्हेजिटेरियन एव्हरीथिंग कम्स इन द
तामसिक फूड. सो हा सगळा जो प्रकार आहे, हा सगळा प्रकार जेव्हा आपण शिजवतो, व्हेजिटेरियन, नॉन व्हेजिटेरियन डाएट जे असेल ते आपण शिजवतो. ते शिजवताना त्याच्यामध्ये 2 ते 3 तासानंतर डिकेइंग प्रोसेस सुरू होते. आपण काय करतो त्याला फ्रिजमध्ये ठेवतो. राइट? सो फ्रिजमध्ये ठेवल्यानंतर अन्न पचतं. पण ते कंप्लीटली जी गोष्ट फ्रिजमध्ये गेलेली आहे, ती सगळी तामसिक फूड म्हणूनच बाहेर येते. So try to keep smaller freezer in the house or try to keep the minimum things in the fridge. Okay. So then in that way we can avoid the tamasic food. Okay. So these are the, let me stop here. I'll stop the sharing also and recording.